या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। निवृत्त विभागीय आयुक्त स्फोटक आवाज ऐकू आलाय। देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे। या पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झालंय। विशेषतः उत्तर भारतात जोरदार पाऊस पडत आहे। हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवसात देशात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे। महिला कुस्तीपटूंनी भाजपचे खासदार ब्रिजभूषण सिंह यांच्यावरती लैंगिक शोषणाचे आरोप केले आहेत, परंतु या प्रकरणात ब्रिजभूषण सिंह यांना मोठा दिलासा मिळाला आहे। दिल्लीच्या कोर्टानं सिंह यांचा जामीन मंजूर केला आहे। वाराणसी कोर्टानं नैनॉपी मशीद परिसरात वैज्ञानिक सर्वेक्षण करण्यास परवानगी दिली आहे। वादग्रस्त जागा वगळता इतर ठिकाणी सर्वेक्षण करण्यास परवानगी देण्यात आली आहे। सिंधुदुर्गात येणाऱ्या देशी विदेशी पर्यटकांना सर्व पर्यटन स्थळे पाहता यावीत यासाठी सिंधुदुर्गचे पर्यटन सर्किट विकसित व्हायला हवं असं प्रतिपादन जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी केलं आहे। सत्तेत असणाऱ्या नितेश राणेंनी इतर प्रश्नांवरती लक्ष देण्यापेक्षा जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांच्या गावात असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत असा टोला युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी लगावला आहे। कुडाळ हायवे नजीकच्या नवीन एसटी डेपोजवळील रस्त्यावरती पाणी आले असताना एक तरुण रात्री उशिरा पाण्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करत होता, मात्र हा तरुण
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा